निपाणी येथे भेसळयुक्त मिठाई विकणाऱ्या अल्पवयीन विक्रेत्याला कामगार खात्याच्या अधिकाऱ्यांनी समज देऊन मिठाई विक्रीस मज्जाव केला. निपाणी येथे भेसळयुक्त मिठाई विकणाऱ्या अल्पवयीन विक्रेत्याला कामगार खात्याच्या अधिकाऱ्यांनी समज देऊन मिठाई विक्रीस मज्जाव केला. सामाजिक कार्यकर्ते अमर चव्हाण यांनी भेसळयुक्त मिठाई विक्रीचा प्रकार पाहिला. त्यांनी त्वरित अन्न निरीक्षकांशी संपर्क साधला. अन्न निरीक्षकांनी आपल्या अखत्यारीत विषय येत असून कामगार खात्याशी निगडीत असल्याचे सांगितले. त्यानुसार चव्हाण यांनी कामगार खात्याचे अधिकारी संजू भोसले यांच्याशी संपर्क साधला. शहरातील अशोकनगराच्या कोपऱ्यावर राजस्थान येथील रहिवासी असलेला 12 वर्षीय बालकामगार हातगाडीवर मिठाई विकत असल्याचे दिसून आले. भोसले यांनी बाल विक्रेत्याकडील मिठाईची पाहणी केली. मिठाईमध्ये माशा व आळ्या असल्याचे निदर्शनास आले. शिवाय वजन काट्यातही फरक दिसून आला. भोसले यांनी सदर विक्रेत्याकडे पालकांबाबत विचारपूस केली, पण बाल विक्रेत्याने डोळ्यात अश्रू आणून संबंधित अधिकाऱ्याकडे क्षमा मागितली. भोसले यांनी सदर बाल विक्रेत्याच्या नातेवाईकांचा शोध घेऊन त्यांच्या स्वाधीन केले. नातेवाईकांनी सदर बालकाचे कुटुंब राजस्थान येथे राहव्यास असल्याचे सांगितले. यावेळी विकास सूर्यवंशी, विशाल सूर्यवंशी, कृष्णा खाडे उपस्थित होते.